प्रत्ययाचे परस्मयपदी आणि आत्मनेपदी प्रत्यय बघितले, मग त्यानुसार परस्मयपदी जो धातू असतो म्हणजे कोणत्याही लूट प्रत्ययाला मूळ धातूला स लावला जातो, पण त्या काही ठिकाणी स च्या ऐवजी श वापरला जातो. जसं उदाहरण दिलेलं आहे, पट धातू प्रथम गणाचा आहे, तो चालवताना पठिष्यती पठिष्यत पठिष्यंती प्रथम पुरुष, पठिष्यसी पठिष्यत पठिष्यत मध्यम पुरुष, पठिष्यामी पठिष्याव पठिष्याम उत्तम पुरुष. नंतर दिलेला आहे सहाव्या गणातला धातू कुच, आत्मने पद मोक्षते मोक्षेते मोक्षंते प्रथम पुरुष, मोक्षसे मोक्षेते मोक्षद्वे मध्यम पुरुष, मोक्षे मोक्षावहे मोक्षामहे उत्तम पुरुष. मग यावर आधारित काही द्वितीय भविष्य काही लूट लकाराच्या प्रत्ययानुसार काही वाक्य मी सांगत आहे. अहम मंदिरम गमिष्यामी, मी मंदिराला जाईन. वयम सायंकाले उद्यानम गमिष्यामः, आम्ही सर्व संध्याकाळी उद्यानाला जाणार आहे. माता अग्रिम मासे ग्रामम गमिष्यति, आई पुढील महिन्यात गावाला जाणार आहे. अशा प्रकारे आम्ही लूट प्रत्यय हा जाणून घेतले आहे. त्यानंतरचा भाषा अभ्यास पुढे आपण जाणूया.